फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये नॉट ओनली बट ऑल्सो ॲज वेल ॲज आणि बोथ हे सगळे सेंटेन्स आपण बघणार आहेत. आपल्याला तर माहिती आहे की प्रत्येक परीक्षेला हे एक्झाम्पल विचारले जातात. खात्री आहे जेवढे लोक व्हिडिओ बघायलेत ह्या सगळ्यांना हे सेंटेन्स जमणार. फक्त व्हिडिओ पूर्ण पहा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा. एकदम सिम्पल ट्रिक्सनं नॉट ओनली बट ऑल्सोचे एक्झाम्पल बघूया. प्रत्येकाचे दोन दोन तीन तीन एक्झाम्पल बघू आणि नंतर एक एक्झाम्पल घेऊन ते एक्झाम्पल प्रत्येक याच्यामध्ये कसं चेंज करायचं हे मी तुम्हाला सांगतो. तर आता आपण बघतो की नॉट ओनली बट ऑल्सो म्हणजे एवढंच नाही, हेच नाही तर आणखी काही, या अर्थानं नॉट ओनली बट ऑल्सोचा उपयोग केला जातो. जसं सेंटेन्स आहे द बॉय इज वेअर टायर्ड. एक सेंटेन्स काय, द बॉय इज वेअर टायर्ड. देन दे वेअर थर्स्टी टू. आता हे टू ऑल्सो वगैरे आलं हे तर आपल्याला रिमूव्ह करायचं आहे. म्हणजे अगदी दोन ते तीन स्टेपमध्ये तुम्हाला याचा आन्सर येईल. फर्स्ट, पहिल्या स्टेपमध्ये काय करायचं आहे, जो कॉमन पार्ट आहे दोन्ही सेंटेन्समध्ये तो फाइंड आउट करायचा आहे. द बॉईज याच्याच संदर्भात दे वेअर आले. म्हणजे आपण एक वेळेस जर बॉईज लिहिलं तर हे लिहिण्याची गरज नाही. इन शॉर्ट याला आपण ओमिट करू दे वेअर. पहिल्या स्टेपमध्ये आपण हे केलं आहे. दुसऱ्या स्टेपमध्ये काय करायचं आपल्याला, सेकंड स्टेप, ऑल्सो किंवा टू जर आलं तर हे सुद्धा ओमिट करायचं, काढून टाकायचं. ओके, ही झाली दुसरी स्टेप. आणि तिसरी स्टेपमध्ये काय करायचं, थर्ड स्टेपमध्ये, की जे दोन नाऊन असतील, ॲडजेक्टिव आहेत किंवा या ठिकाणी प्रोनाऊन्स येतील, प्रत्येक एक्झाम्पलमध्ये वेगवेगळी सिच्युएशन आहे, त्याच्या एकाच्या अगोदर लिहायचं आपल्याला नॉट ओनली. एकाच्या अगोदर लिहायचं आहे नॉट ओनली आणि दुसऱ्याच्या अगोदर लिहायचं आहे बट ऑल्सो. बस सिम्पल तीन स्टेप. काही ठिकाणी व्हर्ब असेल, ॲडजेक्टिव्ह असेल, नाऊन असेल, तर हे बघू आपण इथे. द बॉय इज वेअर टायर्ड, तर हे सेंटेन्स इथं प्रॅक्टिस करू आपण. सुरुवातीला मी सांगितलं की हे जशास तसं लिहा, द बॉय इज वेअर. आता एक शब्द आला त्याच्या संदर्भात टायर्ड आणि दुसरा आला थर्स्टी. टायर्ड अँड थर्स्टी हे ॲडजेक्टिव्स या ठिकाणी आलेले आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, एकाच्या अगोदर लिहायचं नॉट ओनली. ओके, मग इथे लिहितो मी द बॉईज वर नॉट ओनली टायर्ड. टायर्डच्या अगोदर नॉट ओनली लिहिलं, त्याच्यानंतर थर्स्टी शब्द लिहिणार आहेत पण त्याच्या अगोदर लिहायचं बट ऑल्सो. बट ऑल्सो थर्स्ट. ओके, बघा सगळ्या स्टेप आल्या का. पहिल्या याच्यामध्ये द बॉईज वर टायर्ड, दे वेअर बॉईजसाठी चालू होतं, दे वेअर कॉमन पार्ट काढून टाकला. सेकंड स्टेपमध्ये रिमूवल ऑफ टू हे आपण या ठिकाणी इम्प्लिमेंट केलं आहे. आणि त्याच्यानंतर सेंटेन्स, दोन सेंटेन्स दिले ते मर्ज करायचे. दोन सेंटेन्स एकच आपल्याला सेंटेन्स करायचे, म्हणून या ठिकाणी ते बॉईज लिहिलं, त्याच्यानंतर व्हर्ब आला, कॉमन पार्ट रिमूवल, नॉट ओनली एका ॲडजेक्टिवच्या अगोदर बट ऑल्सो दुसऱ्या ॲडजेक्टिवच्या अगोदर. आपलं उत्तर 100% करेक्ट. द बॉईज वर नॉट ओनली टायर्ड बट ऑल्सो थर्स्टी. सिम्पल आहे ना, मी तुम्हाला सांगितलं होतं हे सेंटेन्स तुम्हाला समजणार आहेत. आता इथे जे डॉट डॉट दिले, म्हणजे नॉट ओनली बट ऑल्सो आणि इथे पण डॉट डॉट वगैरे असतात, लिहित नाहीत आपण लिहिताना, ते त्याचा अर्थ हा आहे नॉट ओनली याच्यानंतर काहीतरी येणार आहे, बट ऑल्सो याच्यानंतर सुद्धा काहीतरी येणार आहे. म्हणजे याची एक रचना तुम्हाला लक्षात आली असेल की हे नॉट ओनली हिअर द बट ऑल्सो. ओके, द नेक्स्ट सेंटेन्स, ही राईट्स ड्रामास, ही ॲक्ट्स इन देम टू. आता इथे एकाच व्यक्तीबद्दल त्याच्या दोन स्किलबद्दल बोलले, वरतीही तेच होतं, त्याच मुलांबद्दल बोललो होतं जे थकलेले आहेत, ज्यांना तहान लागलेली आहे, इथंसुद्धा तेच आहे. ही राईट्स ड्रामास, ही ॲक्ट्स इन देम टू. आता इथं काय कॉमन पार्ट आहे, तर इथे ही राईट्स, इथे ही ॲक्ट्स. ॲक्ट्स आणि राईट्स वेगळं आहे, फक्त ही एवढं कॉमन आहे. आपण ते लिहू. सेकंड स्टेपमध्ये काय करायचं आपल्याला, रिमूवल ऑफ टू, टूला आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि मग या ठिकाणी आपण उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करूया. ही
आता एक आपल्याला सापडला वर्ब राइट्स, दुसरा सापडला एक्ट्स. अगोदर दोन ऍडजेक्टिव यूज केले होते, त्याच्या एकाच्या अगोदर आपण नॉट ओनली लिहिलं होतं, दुसऱ्याच्या अगोदर बट अल्सो लिहिलं होतं. इथेही तेच करायचंय. टूल आता आपण काढून टाकलं, टू अल्सो वगैरे असे काही शब्द आले हे आपल्याला उत्तरामध्ये काही कामाचे नाही आहेत. मग ही तर नॉट ओनली शब्द याच्या अगोदर लिहायचा आहे. आपण याला नंबर दिले ना वन अँड टू, एकाच्या अगोदर नॉट ओनली, दुसऱ्याच्या अगोदर बट अल्सो. ही नॉट ओनली राईट्स, ही नॉट ओनली राईट्स. इथपर्यंत कळालं काय चेंजेस केलेत? हे जशाल तसं लिहिले, हे राईट्स एक वर्ब यूज केला आहे, इथे त्याची दुसरा वर्ब यूज केला आहे. दोन कृती, दोन गोष्टी ज्या त्याला जमतात त्या एकाच्या अगोदर नॉट ओनली यूज केलं आहे. ही नॉट ओनली राईट्स. आता इथे काय सांगितलं मी, हे बाकीचं सगळं रिमूव्ह करायचं आहे. राईट्ससोबत शब्द जो आला तो आपण लिहून घेऊया. ही नॉट ओनली राईट्स ड्रामाज. आता हे कॉमन आहे, काढून टाकू. ॲक्ट्सच्या अगोदर बट अल्सो, बट अल्सो. त्यानंतर ॲक्ट्स इन देम, बट अल्सो ॲक्ट्स इन देम. आता हे पूर्ण सेंटेन्स रीड केलं, ही नॉट ओनली राईट्स ड्रामाज बट अल्सो ॲक्ट्स इन देम. फक्त ॲक्ट्सपर्यंत जरी वाक्य लिहिलं तरी ते सुद्धा ग्रॅमॅटिकली करेक्ट आहे, परंतु हे आपण पूर्ण वाक्य लिहिलेलं आहे. आता याच्यानंतर द बॉईज टूक पार्ट इन द कॉम्पिटिशन्स, म्हणजे दोन जर नावं आले तर काय करायचं, असं मी तुम्हाला या ठिकाणी एक्सप्लेन केलं होतं की ॲडजेक्टिव्ह आले, व्हर्ब आले, आता दोन नाऊन आलेले आहेत कॉमन नाऊन. द बॉईज टूक पार्ट इन द कॉम्पिटिशन्स अँड देन गर्ल्स अल्सो टूक पार्ट इन द कॉम्पिटिशन्स. सो वॉट वी हॅव टू डू इन केस ऑफ सच अ टाईप ऑफ नाऊन्स यूज्ड, द बॉईज द गर्ल्स, तर सेम नियम आपल्याला वापरायचा आहे. हे एक, हे दोन, दोन्हीही सब्जेक्ट वेगवेगळे आहेत. ओके, तर मग एकाच्या अगोदर लिहायचं नॉट ओनली, दुसऱ्याच्या अगोदर लिहायचं बट अल्सो. आता कॉमन पार्ट कोणता आहे? टूक पार्ट इन द कॉम्पिटिशन्स. वे बघा, टूक पार्ट इन द कॉम्पिटिशन्स कॉमन पार्ट आहे. जसं आपण टू रिमूव्ह केलं, इथे आपण अल्सो रिमूव्ह करणार आहे, ह्याची घ्यायची काही गरज नाही. टूक पार्ट इन द कॉम्पिटिशन्स, टूक पार्ट इन द कॉम्पिटिशन्स, म्हणजे एका वाक्यामधलं आपल्याला हे काहीच घ्यायची गरज नाही, हे घ्यायची गरज नाही. ओके, फक्त हे जे द गर्ल्स आहे ते वरच्या वाक्यात ॲडजस्ट करू, ते अशा प्रकारे ॲडजस्ट आपल्याला करता येईल. सुरुवातीला द बॉईज नियम काय सांगितला, जे पहिले नाऊन आहे त्याच्या अगोदर नॉट ओनली लिहायचं. मग आपण इथे लिहू शकतो नॉट ओनली बॉईज, हे बॉईज आहे. ओके, नॉट ओनली बॉईज किंवा नॉट ओनली द बॉईज. त्यानंतर गर्ल्स, नॉट ओनली द बॉईज बट अल्सो द गर्ल्स. ओके, नॉट ओनली बॉईज बट अल्सो द गर्ल्स, म्हणजे इथं आपण सेंटेन्स लिहिलं आहे, एकाच्या अगोदर नॉट ओनली लिहिलं आहे तर दुसऱ्याच्या अगोदर बट अल्सो लिहिलं आहे. आता राहिलेला पार्ट कोणत्या सेंटेन्सचा? द बॉईज टूक पार्ट इन द कॉम्पिटिशन्स, हा जो कॉमन आहे तो आपण काढून टाकला आहे. मग ह्याच्या पुढे लिहिणार टूक पार्ट, टूक पार्ट इन द, टूक पार्ट इन द कॉम्पिटिशन्स. ओके, टूक पार्ट इन द कॉम्पिटिशन्स म्हणजे दोन सेपरेट सेंटेन्स दिल्यानंतर नॉट ओनली बट अल्सो हे कसं यूज करायचं बघितलं आपण. आता ॲज वेल ॲजचे सेंटेन्ससुद्धा असेच आहेत, म्हणजे हे जर दोन सेंटेन्स दिले तर ॲज वेल ॲज कुठे यूज करायचं, काय यूज करायचं, त्याच्यानंतर बोथ कसं यूज करायचं. आता जसं नॉट ओनली बट अल्सोचे सेपरेट सेंटेन्स आपण बघितले, एक तीन एक्झाम्पल बघितले, तसंच ॲज वेल ॲजचे पण एक्झाम्पल प्रॅक्टिस करू, बोथचे पण एक दोन सेंटेन्स प्रॅक्टिस करू, आणि मग एकच सेंटेन्स या सगळ्यांमध्ये कसं चेंज करायचं हे मी तुम्हाला सांगतो. ॲज वेल ॲज आणि बोथ याचेसुद्धा सेंटेन्स काहीसे अशाच प्रकारे आहेत. तर आपण याचे पण दोन दोन एक्झाम्पल बघूया. जसं ही वॉज ब्रेव, ही वॉज काइंड हार्टेड टू, नॉट ओनली बट अल्सोचे सुद्धा असेच एक्झाम्पल आपण प्रॅक्टिस केलेत. हे तिघही एकमेकांना पॅरलल आहेत, वेगळे नाही आहेत. फक्त टायटल दिलं जातं ॲज वेल ॲज, नॉट ओनली बट अल्सो, बोथ, पण हे तिघही सारखेच आहेत हे तुमच्या लक्षात येईल. तर दोन सेंटेन्स आपण ॲज वेल ॲजमध्ये कसे लिहिता येतील बघू. एक्झाममध्ये जर असा प्रश्न विचारला ही वॉज ब्रेव, ही वॉज काइंड हार्टेड टू, राईट इन ब्रॅकेट,
write the sentence by using as well as, write the sentence by using not only but also, write the sentence by using both. So how will you write? So just look here. He was brave, he was kind hearted too. इथे सुद्धा कॉमन पार्ट कोणता आहे? He was. इथे पण he was आले, इथे पण he was आले. तर दोघांसाठी एकदाच घ्यायचं आपल्याला. त्याच्यानंतर हे टू रिमूव्ह करायचं आहे. जसं एक्सक्लेमेटरी सेंटेन्समध्ये वॉट आणि हाऊ येतं आणि त्याचं डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स करताना आपण ते वॉट आणि हाऊचा कुठे विचार करतो, त्याच्याऐवजी फक्त व्हेरी हा शब्द लिहितो. सो सेम थिंग यू हॅव टू डू हियर. नाव ही वॉज ब्रेव, ही वॉज काइंड हार्टेज. आता दोन शब्द यूज केले त्याच्यामध्ये, ऍडजेक्टिव्ह यूज केले, जसं ब्रेव आहे आणि काइंड हार्टेड आहे. तर हे जसं एक नंबर आणि हे दोन नंबर, 1 आणि 2. तर ही वॉज एक वेळेस आपल्याला लिहावं लागेल, ही वॉज ब्रेव. एवढं सेंटेन्स असाल तसं लिहून घ्यायचं, कारण रिपिटेशन अवॉइड करू आपण इथलं. हे सुरुवातीचं लिहून घेऊ, पहिलं सेंटेन्स जशाला तसं लिहायचं, त्याच्यात काहीच फरक करायचा नाही. अगोदर आपण काय फरक करायचो, या ब्रेवच्या अगोदर नॉट ओनली बट ऑल्सो इथे लिहायचो, म्हणजे पहिल्या सेंटेन्समध्ये चेंज करायचो. आता तसा काही करण्याची गरज नाही. राईट ॲज इट इज दॅट वन सेंटेन्स, ही वॉज ब्रेव. नाऊ ॲज वेल ॲज सलग येते, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. दोन जे 1 आणि 2 हे लिहिलेत त्या दोघांच्यामध्ये ॲज वेल ॲज सेट करून द्यायचं. ॲज वेल ॲज हिअर काइंड हार्टेड, बस एवढंच. नॉट ओनली बट ऑल्सोपेक्षा सुद्धा सिम्पल आहे. तिथे तरी नॉट ओनली एका ठिकाणी तोडून टाकायचं, बट ऑल्सो दुसरीकडे हे करायचं ॲडजस्ट, इथं तसं काहीच नाही. ही इज टॉल, ही इज स्ट्रॉंग टू, हे पण सेंटेन्स ॲज वेल ॲजची रचना करून आपल्याला लिहायचं. ही इज, इथे पण ही इज, कॉमन पार्ट एकदाच घ्यायचं आहे. रिमूवल ऑफ टू किंवा अल्सो हे काढून टाकायचे आहेत. तिसरी स्टेप, दोघांना मर्ज करून एकच सेंटेन्स करायचे. ही इज ॲडजेक्टिव्ह यूज केले टॉल, ही इज टॉल ॲज वेल ॲज स्ट्रॉंग, ही इज टॉल ॲज वेल ॲज स्ट्रॉंग. ओके, आता बोथ आणि अँड, शक्यतो फक्त बोथच म्हटलं जातं, पण हे मी मुद्दाम लिहिले कारण त्या स्ट्रक्चरमध्ये तुम्हाला कळावं म्हणून. ही इज क्लेवर, ही इज ऑनेस्ट टू. मग ब्रॅकेटमध्ये जर सूचना असेल की बाय युझिंग बोथ रिराईट द सेंटेन्स, मग कसं लिहिणार? ही इज, ही इज कॉमन. हे दोन सेंटेन्स दिले ना, त्याच्यामध्ये काही पार्ट कॉमन असतो, म्हणजे असतोच. कोणकोणते? नॉट ओनली बट ऑल्सो, ॲज वेल ॲज आणि बोथ, हे सेंटेन्स करण्यासाठी दिलेले सेंटेन्स. ही इज क्लेवर, आपण इथं लिहू ही इज, म्हणजे जे सांगितलं की जेवढा कॉमन पार्ट आहे, जसे ही इज कॉमन आहे, इथे पण ही इज कॉमन आहे, हे आपण लिहिलं. ही इज क्लेवर आणि ऑनेस्ट या दोन शब्दांचा उपयोग आपल्याला करायचा आहे. मग आपण इथे लिहू ही इज बोथ, म्हणजे दोन्ही पण. मग दोन्ही काय? एक क्लेवर, ही इज बोथ क्लेवर अँड, तिथे जे लिहिलं ना ते इथे उपयोगायला येतं बघा, हे अँड, आणि दुसरं लिहिलं इथं ऑनेस्ट, झालं फुल स्टॉप. म्हणजे हे बोथ, स्पेस सोडलं होतं तिथे डॉट डॉट, त्याच्यानंतर अँड, हे बोथ आणि अँड यांचा उपयोग करून वाक्य अशा पद्धतीनं बनवता येतील. चला आता दुसरं वाक्य तुम्ही माझ्यासोबत बनवण्याचा प्रयत्न करा. बोथचा उपयोग करायचा आहे आपल्याला. शी लाईक्स इंग्लिश, सी अल्सो लाईक्स मराठी. तिला इंग्लिश हा विषय आवडतो आहे आणि मराठीसुद्धा आवडतो आहे. हे विषय कसं लिहिणार? शी लाईक्स, शी अल्सो लाईक्स. तर अल्सो तर रिमूव्ह करायचं आहे, त्याच्यामुळे हे सगळंच रिमूव्ह करायचं आपल्याला इनडायरेक्टली. शी अल्सो लाईक्स रिमूव्ह करून टाकायचं, सेंटेन्समध्ये त्याची गरज नाही. आता वाक्यात काय राहिलं? शी लाईक्स इंग्लिश मराठी. मग आपल्याला हे इंग्लिशच्या अगोदर बोथ शब्द टाकायचा आहे, इंग्लिशच्या नंतर अँड शब्द टाकायचा आहे. तर वाक्य लिहूया आपण, शी लाईक्स बोथ, इंग्लिशच्या अगोदर बोथ लिहिलं, त्याच्यानंतर इंग्लिश, त्याच्यानंतर अँड, त्याच्यानंतर मराठी. ओके, देन ॲट लास्ट फुल स्टॉप. म्हणजे दोन फुल स्टॉप होते, ते रिमूव्ह केले, एकच फुल स्टॉप. म्हणजे हे सेंटेन्स दोन दोन सेंटेन्स देऊन एकाच सेंटेन्समध्ये लिहिण्याचे जे क्वेश्चन आहेत, बाय युझिंग नॉट ओनली बट ऑल्सो ॲज वेल ॲज बोथ, हे आपल्या लक्षात आले असतील. आता एक दोन एक्झाम्पल लिहून
ते ॲज वेल ॲज बोथ नॉट ओनली बट अल्सो मी इथे प्रॅक्टिस करत आहे. आपण ही व्हिडिओ बघता बघता हे सगळं प्रॅक्टिस करायचं आहे, म्हणजे आपल्याला खात्री होईल की हे सेंटेन्स आपल्याला 100% जमतात की नाही. तर मित्रांनो, आपण नॉट ओनली बट अल्सो ॲज वेल ॲज अँड बोथचे सेंटेन्स बघितले आहेत. तर आता तुम्ही माझ्यासोबत हे सेंटेन्स करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तसंच एक एक्झाम्पल तुम्हाला प्रॅक्टिससाठी सुद्धा देणार आहे, त्याच्यामुळे काळजीपूर्वक पहा. हे लाईक्स मँगोज, त्याला आंबे आवडतात, सगळ्यांनाच आवडतात, आपल्यालाही आवडतात. त्यानंतर ही लाईक्स ॲपल्स टू, त्याला ॲपल्स पण आवडतात. तर हे सेंटेन्स नॉट ओनली बट अल्सो पण आपल्याला फॉर्ममध्ये लिहायचं आहे, ॲज वेल ॲजच्या फॉर्ममध्ये लिहायचं आहे, आणि बोथ आणि अँडच्या सुद्धा फॉर्ममध्ये लिहायचं आहे. सो जस्ट ट्राय विथ मी, ही लाईक्स मँगोज. आठवा, ज्या काही सूचना सांगितल्यात, मी सांगितले होते की कॉमन पार्ट आला तो एकदाच घ्यायचा. इथं ही लाईक्स दोनदा आले, आपल्या कामाचा फक्त एकदाच आहे. तर इथं आपण लिहिणार ही लाईक्स, ओके. हे ओमिट केलं आपण, कट केलं. त्याच्यानंतर मँगोज आणि ॲपल्स हे दोन नाउन्स याच्यामध्ये आलेले आहेत. एकाच्या अगोदर लिहायचं आहे नॉट ओनली, आणि दुसऱ्याच्या अगोदर लिहायचं आहे बट अल्सो. इट्स करेक्ट, ही लाईक्स नॉट ओनली, त्याला फक्त आंबेच आवडत नाहीत तर काय आवडतात, ॲपल्ससुद्धा. म्हणजे त्याच्यासाठी लिहायचं बट अल्सो ॲपल्स, ओके. बट अल्सो ॲपल्स, फुल स्टॉप. बट अल्सो ॲपल्स टू रिमूव्ह केले, त्याच्यामुळे त्याचा येण्याचा काही प्रश्न नाही. इथं आला आपलं नॉट ओनली, इथे आहे बट अल्सो. गेट इट? नाव नेक्स्ट, ॲज वेल ॲज हेच सेंटेन्स बनवायचं. म्हणजे मी सांगितलं होतं ना, मँगोज आणि ॲपल्स असे दोन शब्द आले तर त्याच्यामध्ये ॲज वेल ॲज टाकायचे. सो सेम प्रोसेस, ही लाईक्स, पहिलं काय, मँगोज. तर लिहा मग मँगोज, ही लाईक्स मँगोज. पुढे लिहायचं सलग ॲज वेल ॲज, आणि आता वाक्यामध्ये काय बाकी आहे, ते ॲपल्स बाकी आहे, फुल स्टॉप. किती सिंपल आहे, म्हणजे ऐकताना तरी सिंपल वाटते ना, तर प्रॅक्टिस करताना सुद्धा सिंपल वाटेल जर काळजीपूर्वक बघितलं तर. नंतर आहे बोथ सेंटेन्समध्ये कसं यूज करायचं. सुरुवात तर सगळ्यांची सेमच, ही लाईक्स बोथ. मग काय काय, मँगोज आणि ॲपल्स. बोथमध्ये सुरुवातीला आलं आहे मँगोज, त्याच्यानंतर आपल्याला अँडचा यूज करायचा आहे, कारण दोन गोष्टी आहेत त्या जोडायच्यात आपल्याला कंजंक्शननं. ते यूज केलं अँड. कंजंक्शनचा व्हिडिओ टाकला आहे, कुठं कोणतं कंजंक्शन यूज करायचं आपण त्याच्यामध्ये पाहू शकता. ही लाईक्स बोथ मँगोज अँड ॲपल्स, हे बघा, बोथ अँड ॲज वेल ॲज. समजलं? म्हणजे कोणतंही सेंटेन्स दिलं तर कोणत्याही फॉर्ममध्ये लिहिता येते, काहीच अवघड नाही. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक सेंटेन्स आहे, याचं उत्तर ट्राय करा, आणि तिन्ही फॉर्ममध्ये, किंवा तीन नाही जमले तरी किमान एक फॉर्ममध्ये कमेंटमध्ये तुम्हाला याचं उत्तर सांगायचं आहे. आणि तो प्रश्न असा आहे की एक सेंटेन्स जे देणार आहे ते इथे लिहितो आहे मी ॲज एक्झाम्पल, आ ॲम अ टीचर, ओके. काय एक्झाम्पल आहे ते, आय ॲम अ टीचर. तुम्ही स्टुडंट पण लिहू शकता, ओके, आय ॲम अ टीचर. आणि दुसरं एक वाक्य आहे, आ ॲम अ गुड स्पीकर, म्हणजे चांगला वक्ता. आ ॲम अ गुड स्पीकर टू, फुल स्टॉप. हे जे सेंटेन्स आहे, आय ॲम अ टीचर आणि आय ॲम अ गुड स्पीकर टू, तर जसं मी तुम्हाला सांगितलं, या टीचरच्या ऐवजी तुम्ही स्टुडंट असं पण घेऊ शकतात. तर या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका, म्हणजे मला कळेल तुम्हाला नॉट ओनली बट अल्सो ॲज वेल ॲज बोथ हे सेंटेन्स समजले का आहेत की नाही. तर काय करायचं आहे, जर नॉट ओनली बट अल्सोमध्ये यूज करायचं तर तुम्ही एक सेंटेन्स कमेंटमध्ये लिहा, त्याच्यानंतर ॲज वेल ॲज बोथ तिन्ही जमले तर तिन्ही लिहा, तर मी बघतो की कुणाकुणाला हे सेंटेन्सचं करेक्ट उत्तर येतं आहे. सो कीप वॉचिंग, थँक्यू.